श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला बटाटा, वांगी, टमाट्याचा रस्सा दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे साहित्य, हे उभे बटाटे ठेवले, याच्यामध्येच घालून ठेवले. उभे चिरलेले आहेत. 2 बटाटे आहेत आणि 3-4 वांगी आहेत. हे उभी अशी कापून ठेवलेली आहे मी. हा कांदा आडवा चिरला एकच आहे. ओलं खोबरं, कढीपत्ता, टमाटा आहे एक मोठा घेतला आहे मी, एक चिरून घेतला आहे उभा. कोथिंबीर, हिंग, जिरं, मोहरी, गूळ घालायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. नंतर मग हळद, गरम मसाला आणि हा गरम मसाला तो लास्टला घालायचा आहे. हा गरम मसाला, हां, हळद आणि मालवणी मसाला आणि मीठ आणि थोडीशी चवीपुरती. आता आज साखर नाही आहे, गूळ घालायचं आहे. गॅस चालू करते. आता कुकर ठेवते. कुकर तापला आहे. आता गॅस थोडा बारीक करते आणि 3 ते 4 चमचे तेल टाकायचं याच्यात. आता कढीपत्ता घालते. बारीक करते जरा कढीपत्ता, म्हणजे बरं बाहेर होतो, तो भाजतो चांगला. आता याच्यामध्ये मोहरी, हिंग सगळं टाकून देते. आता कांदा घालते. भाजलंय सगळं. खोबरं आणि आपले कोथिंबीर नंतर लास्टला घालायची शिजल्यावरती. थोडंसं पाहिजे गूळ, चवीपुरतं गूळ टाकला. मालवणी मसाला टाकून घेऊया. गुळ विरघळला का? विरघळणार, ते शिजणार त्याच्यामुळे. किती टाकलास मालवणी मसाला? मालवणी मसाला 1 आणि थोडासा टाकते. तिखट आहे मसाला. आता टमाटे घालते. घातली. आता वांगी आणि बटाटे घालते एका त्याच्यामध्ये आणि आता सगळं घालून मग एकदा ढवळायचं. नंतर मग मीठ घालायचं. मसाला सगळं घालून असे ढवळून घ्यायची पूर्ण. त्यावरती आपण थोडासा गरम मसाला घालूया. थोडासा घालायचा मसाला आणि थोडी हळद. अर्धा चमचा फक्त. आता एकदा ढवळून घेऊया. आता मीठ घालूया चवीपुरतं. 1 ते 1.5 चमचा घालते मी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्या चवीला. आता पाणी सुटलं वांगी, बटाटे, टमाट्याच्या रस्स्याला. आता आपण याच्यात थोडं आणखी पाणी घालून मग
कुकरचं झाकण लावून 2 शिट्या घ्यायच्या म्हणजे ते चांगलं शिजून येणार. हे बघा. बघा आता हे असं पाणी घातलंय 2 पेले. हे सगळं ढवळून आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि हे आणि नंतर घालूया कोथिंबीर आणि शिजल्यावरती. आता कुकरचं झाकण घेऊ. लावून घेतल्यावरती 1 किंवा 2 शिट्या तुम्ही घ्या म्हणजे जसे बटाटी वांगी शिजायला पाहिजे ना म्हणून. शिटीवर जर फूक मारली ना काय असेल तर निघून जातं. हे बघा आता लावलं तर गॅस थोडा फास्ट ठेवते मी. आता 2 शिट्या घेऊया नंतर दाखवते. किती शिट्या आल्यात? 2 शिट्या घेतल्या मी. आता झाल्या आहेत ते. आता कुकर उघडून बघते कशी झाली आहे भाजी ती रस्सा तो. हे बघा असं झालं आहे. आता गॅस चालू करते मी कारण आता खोबरं टाकायचं आहे ना त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये खोबरं टाकते मी. पाणी नाही टाकलं ओलं करून. तर ते ह्याच्या नाही आत नाही डाळीमध्येच टाकते मी जास्त करून ते. हे बघ थोडंसं ह्याच्यात आता पाणी घालते ताट धुवून खोबऱ्याचं. बाकी सगळं बरोबर झालं आहे. आता हे बघा असं झालं आहे. गॅस थोडा बारीक ठेवला आहे मी. मोठ्याने हे होतं आहे म्हणून. हे बघा आता फास्ट केलं जरा. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की करून बघा आणि कमेंट करा. लवकरच 300 सबस्क्रायबर पूर्ण होतील. लवकरच 300 सबस्क्राईब पूर्ण होतील. असा सपोर्ट करत राहा.